माणसं संगीतातली आणि संगीता पलीकडली. मन होई फुलांचे थवे गंधे, कुठून येते मन पाऊल पाऊल. निलेश, आपलं काही हे पहिलं काम नाही. त्याच्या आधी अगदी सगळ्यात पहिलं काम म्हणजे आपण स्वामींचा अल्बम केलेला आपण तिघांनी मिळून. आणि आय थिंक मी त्यावेळी तुला भेटले पण नव्हते. आपली ओळख नाही. येस, म्हणजे मी तुला ओळखत होते वेगळ्या दृष्टीने. आय रिमेंबर जेव्हा मला तू सांगितलंस की आपल्याला एक डिवोशनल अल्बम करायचं आहे, तर मला 2 गोष्टींचं टेन्शन आलेलं. एक, मी डिवोशनल तेव्हा मी कधीच लिहिलं नव्हतं त्या काळी. आणि दुसरं, त्याने मला सांगितलं हा अल्बम वैशाली सामंतसाठी करायचा आहे. सो मला असं झालेलं की आर यू शुअर ती दाजीबा गाणारी मुलगी आहे ती हे गाऊ शकेल? सारे कळत न कळतच घडते, सारे कळत. असं मी तिला विचारलं. माझ्या डोक्यामध्ये तशी इमेज होती की तोपर्यंत तुझं लावून ऑन फायर झालं होतं, आयटम सॉन्ग. सो तू खूप तडका आवाज आहे, तू आशा भोसले स्टाईलचा फुल तडका आवाजवाली मुलगी आहेस, तर तू हे काय मध्येच एकदम डिवोशनल काढलंस. म्हणजे मला वाटलं की ही त्याची चॉईस आहे. आणि त्याला म्हटलं अरे असं नको करूस, तुम्हाला तिला करायचं आहे. तर तू लिहिणार आहेस का? म्हटलं जे असेल ते लिहिणार आहे, माय बाप द्या आम्हाला. मग माझे होईल हात घेऊन हाती, मिठीत घेऊन मोजू चांदण्या काळोखाच्या राती, उधळून द्यावे संचित सारे आजवरी जे जपले, साथ राहू दे जन्मोजन्मी असेच नाते अपुरे, असेच नाते अपुरे. ते माझ्या आयुष्यात वैशालीने खूप ॲज अ काय म्हणतो आपण गाईड किंवा मेंटॉर म्हणून तिने खूप काम केलंय. तिच्यामुळे तुझं अकॅडमिक्स पूर्ण झालं. ॲब्सोल्युटली. म्हणजे मी इतका म्युझिककडे ओढला जात होतो आणि माय पेरेंट्स वर वरीड की यू हॅव टू कम्प्लीट युअर एज्युकेशन. आणि तेव्हा मला वैशालीने समज दिली की हे बघ, हे तू सगळं कर. कारण इट वॉज द सेम केस विथ मी. आय हॅव गॉन थ्रू ऑल दिस. त्यामुळे आय कुड रिलेट. मला कळत होतं की त्याची किती गोची होते. आणि तिच्यामुळे मी माझे अकॅडमिक एज्युकेशन कम्प्लीट केलं तिच्या सल्ल्यामुळे. आणि त्याच्यानंतर तिनेच मला पहिली संधी दिली होती. पाऊस हा ती आणि अवधूत म्हणून अल्बम करत होतो. इट वॉज यू. तू माझं तिने माझं युनिव्हर्सिटीमध्ये मी जेव्हा स्टुडंट म्हणून काम करत होतो तिकडचं काम ऐकलं होतं. आणि तिने सजेस्ट केलं अवधूतला की त्याचं न्यू गाय आणि तो खूप चांगलं संगीत संयोजन करेल. आणि तिने आमची गाठभेट घडवून दिली आणि आय गॉट टू वर्क ऑन पाऊस. पाऊस खुशाल हवेत हलतो झुलतो डुलतो, सरी सरीचा हारू पेरी महाल, सोनेरी उन्हात हिरव्या रानात कोसळे असा हा पाऊस खुशाल. क्या बात.